तो दूध संघ सुद्धा जर का मागच्या काळामध्ये एनडीडीबीच्या ताब्यात गेला असता तर त्याची आज आपल्याला अवस्था जशी या सगळ्या साखर कारखाने आणि सहकारी उद्योगांची झाली ती अवस्था कदाचित आज या दूध संघाची झाली असती। एनडीडीबीनी एका चांगल्या परिस्थितीतून आपल्या हातात दिल्यानंतर आज जर का 30 करोड़ रुपयाचं कर्ज या दूध संघावर होत असेल तर पुन्हा या दूध संघाची अवस्था आम्हाला या सहकारी सुद्धीने आणि साखर कारखान्यांसाठी करायची आहे का हा प्रश्न बांधवलो आपल्या सगळ्यांच्याकडे। काय आपल्याला बोनस दिलं दूध संघाने? एका बाजूला जर का आपण पाहिलं तर बाहेरच्या राज्यातले सगळे दूध संघ येऊन 4-4, 5-5 रुपयाचे लिटर मागे आम्हाला फरक देतोय आणि दुसऱ्या बाजूला आम्ही 4-5 रुपयाने कमी भाव या शेतकरी बांधवांना देतोय। आणि या निमित्ताने सांगतो की मागच्या काळामध्ये जी काही मदत या दूध संघाला झाली ती सुद्धा मला वाटतं शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीच्या सरकारमध्ये खऱ्या अर्थाने या दूध संघाला मदत झाली। या आघाडीच्या सरकारमध्ये 1 रुपयाचा सुद्धा बेनिफिट नाथाभाऊंनी या दूध संघासाठी केला का हा खऱ्या अर्थाने मला वाटतं या सगळ्यांचा प्रश्न आहे। आणि म्हणून आता काहीतरी अजून बेबनाव केला जातोय, लोकांमध्ये दिशाभूल केली जाते की दिलीप वाघला किशोरप्पांनी बिनविरोध करून त्या ठिकाणी निवडून दिलं, त्यांनी व्हिडिओ टाकला कि मी गिरीश भाऊ आणि गुलाब भाऊंच्या नेतृत्वाखालचं जे पॅनल आहे त्यांच्या बाजूने मी मतदान करणार आहे, त्यांच्या बाजूने मी उभा राहणार आहे, कारण या सहकारमध्ये कुठलाही पक्ष येणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली असताना बळजबरी त्यांच्या घरी जायचं, अजितदादांकडून जयंत पाटलांकडून फोन करायचे, त्यांना पैसे टाकायचं आणि तो व्हिडिओ कुठेतरी मतदारसंघामध्ये फिरवायचा की दिलीप भाऊ पण आमच्या सोबत आहेत। पण मी आज या ठिकाणी खात्रीने सांगतो की पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या 85 मतांपैकी 75 मतं किमान या शेतकरी विकास पॅनलला भेटतील आणि हा पॅनल 100% या ठिकाणी एका चांगल्या दणदणीत मताधिक्याने विजय होईल यात माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही। आणि आज तोकरी मंत्री या जळगाव जिल्ह्याच्या विकासासाठी इतके सक्षम आहे की त्यांनी नुसता आदेश केला तरी हा जळगाव जिल्ह्याचा दूध संघ एक अतिशय चांगल्या अवस्थेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही। त्यातल्या त्यात चिमणाबांसारखे अनुभवी आणि त्यात मंगेश दादांसारखा अभ्यासू एक चांगला मित्र या ठिकाणी संचालक म्हणून जाणार आहे। मी तर त्यांचं मनापासून अभिनंदन करेन की ही जी काही खेळी या ठिकाणी केली गेली होती ती फक्त 19 मधून 3 लोकांना फक्त पात्र केलं गेलेलं होतं की जेणेकरून या मुक्ताई नगर मधून बिनविरोध या ठिकाणी इलेक्शन झालं पाहिजे, परंतु मी मंगेश दादांचं मनापासून अभिनंदन करेन की जे पूर्वीच्या काळामध्ये जी जगलरी केली गेली होती की त्याच्या कुठेही तालुक्याच्या प्रतिनिधीला जळगाव जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी उमेदवारी करता येणार नाही असा हमकरेचा कायदा त्यावेळेस राबवला गेला, परंतु यांनी ते सगळं शोधून आणलं आणि जळगाव जिल्हा हा दूध संघाचा एक प्रिमायसेस आहे, या प्रिमायसेस मधला कुठलाही सभासद कुठल्याही तालुक्यावर फॉर्म भरू शकेल हा त्यांनी कायदा शोधून आणला। आणि म्हणून आज मंगेश दादांचं मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांना 40 गाव मध्ये उमेदवारी करू शकत होते पण त्यांनी धाडस दाखवलं की इथलं जर का सगळं हे कांडव हे जर का संपवायचं असेल तर मी स्वतः त्या मुक्ताई नगर मधून उमेदवारी करतो अशा पद्धतीचं धाडस दाखवलं। मंगेश दादा आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही, जनता तुम्हाला मतदान देण्याकरता उत्सुक आहेत। आज मी आपल्याला खात्रीने सांगतो की उद्याच्या 10 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये मंगेश दादा चव्हाण या मतदारसंघाचे तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून प्रचंड मताधिक्याने निवडून येतील आणि तुमची या दूध संघाची एक अत्यंत प्रामाणिकपणे धुरा सांभाळतील असा एक आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो।